आता आपण बघत मुंबई उपनगरातल्या टॉप 9 बातम्या. मुंबईतील प्रदूषणात वाढ होण्याची शक्यता. नोव्हेंबर महिन्यापासून पुन्हा एकदा रस्ते धुण्याच्या कामाला सुरुवात होणार. 5 ते 9 हजार लिटर क्षमतेचे टँकर भाड्यानं घेण्यात येणार. मुंबईच्या समुद्रातील प्लास्टिकमुळे पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नाही, यामुळे मुंबई तुंबते या समस्येकडे गांभीर्यानं बघायला हवं, उच्च न्यायालयाचं निरीक्षण. मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज ठाण्यात वाहतुकीत बदल. अवजड वाहनांना शहरात 24 तासांसाठी प्रवेशबंदी. पश्चिम रेल्वे मार्गावरचा लोकल विलंबाचा त्रास पुढील आठवड्यापासून दूर होणार. ब्लॉकचा शेवटचा टप्पा आज मध्यरात्रीपासून सुरू होणार. उद्या कांदिवलीपर्यंत 6वी मार्गिका खुली होईल. मुंबईतून 111 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. निवडणूक आयोगाने कानउघाडणी केल्यानंतर जाग. अटल सेतूवरून होणाऱ्या आत्महत्या रोखण्यासाठी आयआयटीची मदत घेणार. एमएमआरडीए लवकरच तज्ञांची समिती स्थापन करणार. नवी मुंबईतील सिडको मंडळाची 26,667 घरांची सोडत. 7 किंवा 8 ऑक्टोबरला सोडत होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती.